गावाकडची ती माती, धडपडणारं आयुष्य आणि जुन्या आठवणींना उजाळा देणारी ही कविता खास तुमच्यासाठी. ती वळणावळणाची पाऊलवाट अजूनही डोळ्यासमोर येते. शहरातल्या सिमेंटच्या जंगलात गावाची आठवण रडून जाते. लाल मातीचा तो स्पर्श अनवाणी पायांना सुखावयाचा. कौलारू घरांच्या ओसरीवर सुखाचा वारा झुलायचा. पहाटेचा तो गारवा, पाखरांची किलबिल आणि मंदिरातील घंटानाद, विहिरीवरची गडबड आणि शेतातला तो ताज्या मातीचा सुगंधाचा वाटा, सण उत्सव, गुलाल खोबऱ्याची उधळण आणि एकत्र जेवण, मित्रांसोबत विट्टी दांडूच्या खेळातलं ते निरागस हरवणं. सध्या शहरातील धडपड आज पाऊलवाट सुटली आणि डांबरी रस्ते सोबतीला आले. स्वप्नाच्या मागे धावता धावता स्वतःचे अस्तित्व कुठेतरी हरवले. पोटाची खळगी भरण्यासाठी ही जगण्याची धडपड सुरू आहे. पण काळजाच्या कोपऱ्यात आजही माझं गाव तसंच उभं आहे. निर्यारोहण असो वा नोकरी, प्रत्येक पाऊल जपून टाकावं लागतं. पुन्हा एकदा गावी जाण्यासाठी मन मात्र कायम आसुसलेलं असतं. आयुष्य म्हणजे केवळ धावणं नाही, तर मातीशी नातं जपणं आहे. कितीही मोठे झालो तरी त्या पाऊल वाटेनेच पुन्हा घरी परतणं आहे. शहरात कितीही प्रगती केली तरी मनाची खरी शांती त्या गावाच्या मातीत पाऊल वाटेवरच मिळते. तुमच्या मनातली गावाची आठवण नक्की कशी आहे? काही खास प्रसंग सांगायला आवडेल का? असेल तर नक्कीच कमेंटमध्ये आपल्या गावाबद्दल खास प्रसंग नक्की कमेंट करा. धन्यवाद.